नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये दुधी भोपळ्याचे गोड वडे करू। त्याकरिता दुधी भोपळा, गोल लांबोळा कुठलाही भोपळा घेता येतो। भोपळा चिरण्यापूर्वी शेंड्याकडील व मुखीकडील भाग चाखून बघायचा। कधी कधी कडू असतो, कडू भोपळा वापरू नये। भोपळा चिरून घेतला, आता किसून घ्यायचा। याच्या बिया जरड असतील तर काढून घ्यायच्या। भोपळा कोवळाच घ्यायचा, जास्ती जरड घेऊ नये, शिजत नाही। भोपळा किसू, किसनी तिरपी पकडली की किस भरभर पडतो। बिया बाजूला आल्या त्या काढून घ्यायच्या। भोपळा किसून झाला, किस किती आहे बघू। या वाटीने 1 वाटी, 2 वाटी, 2 वाटी किस झाला। किस पिळून घ्यायचा, किसामधील पाणी निघत आहे बघा, यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचे। किसाला परत पाणी सुटते, त्यामुळे घट्ट पिळायचे। भोपळ्याचे पाणी फेकून न देता त्यात चाट मसाला टाकून पिता येतं, किंवा या पाण्यामध्ये पुदिना, तुळशीच्या पानाचा रस व सेंधव मीठ टाकून पिता येतं। परातीमध्ये किस घ्यायचा। दुधी भोपळ्याचे गोड वडे करतोय, त्यात 1 वाटी घोळण घालायचे। अगोदर थोडे घोळण घालायचे। 2 चमचे रवा, 4-5 चमचे तीळ। तीळ जास्ती असले की वड्याला कुरकुरीतपणा येतो। अर्धी वाटी साखर, हवं असेल तर थोडे साखरेचे प्रमाण वाढवू शकता। अर्धा चमचा विलायची पूड मिक्स करायचे। यात पाणी बिलकुल घालायचे नाही, किसालाच भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे पाणी बिलकुल घालायचे नाही। घोळण थोडे थोडे घालून मिक्स करायचे। साखर असल्यामुळे साखरेचे पाणी सुटते। हे बघा, सैलसर झाले। थोडे तेल लावायचे। 10 मिनिट सेट होण्याकरिता ठेवायचे। कढईमध्ये तूप घालायचे। गोड वडे आहे त्यामुळे तुपामध्येच तळायचे। गोड पदार्थ तुपामध्ये केला की चव फार छान येते। तूप तापले, छोटा प्लॅस्टिक पेपर घ्यायचा, एवढा गोळा घ्यायचा, प्लॅस्टिकवर ठेवून वडा थापायचा, छिद्र पाडायचे। तुपामध्ये 1-1 वडा सोडायचा। केळीचे किंवा कर्दळीचे पान असेल तर त्यावर ठेवून सुद्धा वडे करता येतात। गोड असल्यामुळे लवकर करपतं, त्यामुळे मंद जाळावरच वडे करायचे। जेवढे पातळ वडे केले तेवढे अधिक कुरकुरीत होतात। असे छिद्र करायचे, त्यामुळे अधिक खमंग व कुरकुरीत होतात। किस जास्ती असला की कुरकुरीतपणा येतो। पलटवून घ्यायचे। घोळणाचे प्रमाण वाढवू नये। तिखट वडे नेहमीच करतो, परंतु गोड वड्याची चव फारच अप्रतिम लागते। दुधी भोपळा फारच गुणकारी आहे। यात A, B, C व K व्हिटॅमिन आहे। हार्ट करिता गुणकारी आहे। भोपळ्याच्या ज्यूसने BP कंट्रोलमध्ये येते। भोपळ्याची भाजी आवडत नसेल तर विविध पदार्थ करून भोपळ्याचा उपयोग करता येतो। भोपळा थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यात आरोग्याकरिता फारच फायदेशीर असतो। भाजी खाऊन कंटाळा येतो किंवा भाजी आवडत नाही, अशा वेळी गोड वडे करावेत। दुसऱ्याही बाजूने लालसर तांबूस झाले, काढून घ्यायचे। परत तुपामध्ये वडे सोडायचे। एवढा गोळा घ्यायचा, प्लॅस्टिकवर थापायचा, मध्ये छिद्र करायचे। छिद्र केल्यामुळे वड्याला कुरकुरीतपणा व कडकपणा येतो। जाड केले की नरम होतात। पातळ कुरकुरीत वडे चविष्ट छान होतात। इकडच्या बाजूने तूप नाही तर कढई थोडी तिरपी करायची। तूप वड्याला लागल्यामुळे वडे पटकन निघतात। पलटवून घ्यायचे। तिळामुळे वड्याला कुरकुरीतपणा येतो। दोनही बाजूने छान झाले, छान लालसर तांबूस झाले, काढून घ्यायचे। दुधी भोपळ्याचे गोड कुरकुरीत वडे तयार झालेत।